आजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहे गुळाची शेंगदाण्याची गुडदाणी। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ आणि 1 चमचा तूप। गॅस पेटवून मी कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकते। त्या तुपामध्ये एक वाटी गूळ घालून घेऊया आपण। आपला तुपामध्ये सगळा गूळ विरघळलेला आहे। आपण याचा पाक करून घेऊया। आपला पाक तयार झालेला आहे। मी आता शेंगदाणे भाजून सोलून घेतल्या त्याच्यात कढईमध्ये ओतते। आपण एका ताटामध्ये काढून घेऊया। आपण याच्या वड्या थापून घेऊया। आपण याच्या वड्या कापूया। आपल्या वड्या तयार झाल्या आहेत। मी त्याचे काप काढून दाखवते। आपली आजची रेसिपी तयार आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।